सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। नेमका विषय असा होता की कणकवलीला आलेला हा सेल हा संपूर्णपणे इल्लीगल होता, बेकायदेशीर होता आणि बेकायदेशीर सेल येऊन ऐन सणासुदीच्या तोंडावरती येऊन बेकायदेशीरपणे व्यापार करून कणकवलीतला व्यापार घेऊन जायचा 10 ते 15 दिवसात। ह्याच्यासाठी आमचा ठाम विरोध होता आणि तो सेल बंद करण्यात आता म्हटलं जातं की तुम्ही कायदेशीर मार्गाने तो सेल बंद करायला पाहिजे होता, पण आमचा उत्तम अनुभव असा सांगतो की आम्ही जर कायदेशीर मार्गाने ते जर बंद करण्याचा प्रयत्न केला असता तर ते सगळं घडेपर्यंत तो त्याचा 15 दिवसाचा सोल करूनच तो बाहेर पडला असता। त्यामुळे काही करून लवकरात लवकर तो थांबवणं हे अत्यंत गरजेचं होतं। आम्हाला तुम्ही आता म्हणता की सामान्य लोकांचं त्याच्यात नुकसान झालं वगैरे, तर मी म्हणतो की ठीक आहे ना, आपण आता ह्याची चिकित्सा करतच नाहीत की तो माल नेमका काय होता, त्याची क्वालिटी काय होती आणि रेट कितवीत बरोबर होता नव्हता, आपण हे बाजूला सोडून द्या। माझं एवढंच म्हणणं आहे की ह्याचा जर खरंच सामान्य लोकांना फायदा होत असेल तर मग ते फक्त 15 दिवस सणासुदीच्या तोंडावर फक्त 15 दिवस का हो, त्यांनी रीतसर कायदेशीर अटी शर्ती पूर्ण करून रीतसर आमच्यासारखं दुकान घालावं आणि वर्षभर आणि वर्षानुवर्ष लोकांना ही सेवा द्यावी, एवढी आमची माफक अपेक्षा आहे उलट त्याच्याकडनं। आणि तसं झालं तर तो उलट आमच्या व्यापारी कम्युनिटीमध्ये येईल, आम्हालाही त्याच्याकडनं काही 4 गोष्टी शिकता येतील। आता आमच्या लक्षात आलं आहे ना की व्यापारी नेहमी आम्ही व्यापार करत असतो तेव्हा वैयक्तिक काय ते आपलं सगळ्यांचं चालू असतं, पण एखादा प्रश्न असा येतो तेव्हा आपले जे व्यवसाय बंधू आहेत ते सगळ्यांचाच प्रश्न हा सारखाच असल्यामुळे, सगळ्यांचा कन्सर्न सारखा असल्यामुळे एकत्र येतात आणि ही व्यापाऱ्यांनी एकत्र येणं ही आज काळाची गरज झालेली आहे। कारण व्यापाऱ्यांसमोर समोरून अशा काही वेगवेगळ्या प्रकारच्या चॅलेंजेस येत आहेत, त्यांना एकटा एक व्यापारी कुठचंच तोंड देऊ शकत नाही। सगळे मिळून एकत्र आल्यानंतर एकीची भावना होते, काहीतरी नवीन मुद्दे सुचतात आणि सगळ्यांना आपण त्याच्यात स्ट्रॉंगली तोंड देऊ शकतो, जसं आम्ही कालच्या सेलच्या वतीत आमच्यातर्फे झालं आहे। शिवसेनेकडे सुद्धा जाऊन आम्ही आमची भूमिका मांडली, त्यांनी सुद्धा हेच म्हटलं की नाही, स्थानिक व्यापाऱ्यांच्या आम्ही बाजूनेच आहोत, तुमचं कुठच्याही पद्धतीचं नुकसान होऊ नये अशीच आमची इच्छा आहे। त्यांना हा सेल ज्या पद्धतीने झाला त्या पद्धतीचं सगळं कसा तो चुकीचा होता, काय होतं पूर्ण समजून घेतल्यानंतर त्यांचं काय तसं दुमतच नव्हतं आमच्याबद्दल, तुम्ही आगे बढो हम तुम्हारे साथ है। आता याच्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की पण परप्रांतीय जरी असला ना तर तो कायमस्वरूपी दुकान घेऊन बसला आहे ना बाजारात, आमचं हेच तर म्हणणं आहे, त्यांनी त्याच्यावरती बसावं तिथे। आता तुम्ही आणि तो म्हणजे ह्या सेलवाल्यासाठीच म्हटलं ना की स्वागत आहे, त्यांनी येऊन दुकान घालू दे नाही इकडे। आता ह्या परप्रांतीयांच्या दरातल्या तफावतीबद्दल म्हणाल ना तर आमचा मुळात धंदाच इतका फिशी आहे की इथे आता ही एक हा माईक, या ब्रँडचा माईक आणि याची एवढी किंमत असं नाही आहे तिथे। नुसता माईक म्हटला जाणार आणि मग त्यात वेगवेगळ्या प्रकारचे माईक येणार, 50 रुपयापासून 500 रुपयाचा माईक येणार। मग कोण म्हणणार मी 500 रुपयाचा माईक घेतला, कोण म्हणणार मी 50 रुपयाचा माईक घेतला। सो हे डिफरन्शिएट करणं आपल्या धंद्यात फार कठीण आहे, जी लोकांना बघताना तफावत वाटते, पण जेव्हा दरात फरक असतो तेव्हा क्वालिटीचा फरक असतो आणि असतोच। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।